सुस्वागतम. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संचलित व श्री साईबाबा संस्थान संचलित साईबाबा महाविद्यालय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मला अधिकारी व्हायचंय व मी होणारच या व्याख्यानमालेचा आजचा 10वा दिवस. स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमातील वेगवेगळे मुद्दे रोजच आपले प्राध्यापक आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. त्यातच आज एका महत्त्वाच्या मुद्द्याला प्राध्यापक शिवनाथ तक्ते नवीन विषय घेऊन आलेले आहेत. स्पर्धा परीक्षेसाठी इंग्रजी स्पर्धा परीक्षेची स्थान काय आहे याचं आज सगळा उहापोह आपले तक्ते सर करणार आहेत. बघा, इंग्रजी हा विषय तितकाच महत्त्वाचाच आहे जितका आपल्या मराठी भाषेला आपण महत्त्व देतो. स्पर्धा परीक्षा कुठलीही असो, पूर्व असो किंवा मुख्य, त्यामध्ये इंग्रजी भाषेचा समावेश हा असतोच असतो. मग तिथे सेंट्रल ठिकाणच्या परीक्षा असो किंवा राज्यस्तरावरच्या परीक्षा असो, इंग्रजीचा त्या ठिकाणी अंतर्भाव असतो आणि बऱ्याच मुलांना इंग्रजीचा न्यूनगंड असल्यामुळं मुलं ह्या विषयाकडे टाळाटाळ करतात. परंतु ह्या जर विषयाकडे जर चांगलं व्यवस्थित लक्ष दिलं आणि जर आपण मार्गक्रमण केलं तर यश हे अटळ आहे. त्यामुळं एकंदरीतच ग्रामर लिटरेचरची भीती न बाळगता इंग्रजी हे कितपत महत्वाचं आहे हे समजून सांगण्यासाठी आज तक्ते सर आपल्याला व्याख्यान देणार आहेत. तरी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाविद्यालयाचे प्राचार्य शिवगजे सर, स्पर्धा परीक्षा समन्वयक प्राध्यापक ढोकणे सर, तसेच सर्व सदस्य व प्राध्यापक व तुम्ही सर्व विद्यार्थी, मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो व आजच्या व्याख्यात्यांचा परिचय मी हरदास मॅम यांना विनंती करतो की त्यांनी परिचय करून द्यावा. धन्यवाद. धन्यवाद सर. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी तसेच साईबाबा स्पर्धा परीक्षा केंद्र शिर्डी अंतर्गत या उपक्रमांतर्गत आज दिनांक 8/2/2022 रोजी व्याख्यानमालेचे 10वे पुष्प गुंफित होत आहे. आजच्या व्याख्यानात व्याख्यानमालेचे अध्यक्ष प्राचार्य विकास शिवगजे सर, कार्यालयीन अधीक्षक राजेंद्र कोते सर, स्पर्धा परीक्षा केंद्र समन्वयक प्राध्यापक शिवाजी ढोके, कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याता प्राध्यापक शिवनाथ तक्ते सर, सर्व समिती सदस्य, प्राध्यापक वृंद व विद्यार्थी मित्रमैत्रिणींचे मी प्राध्यापिका सोनाली हरदास सहर्ष स्वागत करते. या उपक्रमाचा प्रमुख उद्देश म्हणजेच संघर्ष भरी जिंदगी में ख्वाहिशें हजार रखो, पूरी हो ना हो पर कोशिशें बरकरार रखो. हाच आत्मविश्वास तुमच्या कर्तृत्वातून आणि यशातून झळकावा यासाठी महाविद्यालय नेहमीच कार्यरत आहे आणि आजही आपण त्याचेच अवलोकन करणार आहोत. आजच्या व्याख्यानातून जे व्याख्याते आपल्याला लाभलेले आहे अतिशय कर्तृत्ववान असे व्याख्याते म्हणजेच महाविद्यालयाचे इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक शिवनाथ तक्ते सर आज आपल्याला व्याख्यान देणार आहेत. अशाच कर्तृत्ववान व्यक्तीचा परिचय आपण बघणार आहोत. तर सरांचं पूर्ण नाव शिवनाथ अशोक तक्ते, आश्वीकर, शिक्षण MA, MA, MPhil, सेट, PhD सरांची सुरू आहे. सरांना अध्यापन क्षेत्राचा 9 वर्षांचा अनुभव आहे, ज्यामध्ये पदवी, पदव्युत्तर तसेच D.Ed. B.Ed. या महाविद्यालयांमध्येही सरांनी अध्यापनाचे काम केलेले आहे. सरांचा द पॅरामेडिक स्टडी ऑफ अ फेस इन अ ड्रामा विथ अ स्पेशल रेफरन्स टू विजय तेंडुलकर सिलेक्ट प्लेज या विषयावरती सरांनी MPhil केलेली आहे. तसेच अनेक महाविद्यालयामध्ये गेस्ट लेक्चरर म्हणून सरांनी व्याख्यानही दिलेलं आहे. जनता आर्ट्स अँड सायन्स महाविद्यालय रोहित छत्तीशी या महाविद्यालयाकडून बेस्ट रिसर्च पेपर रीडर हा पुरस्कार सरांना प्राप्त झालेला आहे. आंतरराष्ट्रीय शोध पत्रिकेमध्ये 2 कविता सरांच्या प्रकाशित झालेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय 6, राज्य व राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये 9 असे शोध प्रबंध सरांचे प्रकाशित झालेले आहेत. शैक्षणिक व संशोधन समन्वयक, बहिशाल केंद्र तसेच सांस्कृतिक विभाग NSS आदी विभागांमध्ये समन्वयक म्हणून सरांनी अनेकदा काम देखील केलेलं आहे. वेगवेगळ्या पत्रिकांमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून सरांना प्रशंसनीय कार्यक्रम अधिकारी पत्र म्हणूनही प्राप्त झालेले आहे. ज्ञान विज्ञान चळवळ अंतर्गत डॉक्टर भालचंद्र नेमाडे लिखित हिंदू जगण्याचे समृद्ध अडगळ या पुस्तकासाठी ग्रंथ अन्वेषण म्हणून सर कार्यरत आहेत. विद्यार्थी व शिक्षकांसाठी त्यांनी एकूण 27 व्याख्याने दिलेली आहेत. कविता त्याचबरोबर भंडारधरण शतकपूर्तीचा प्रवास या पुस्तकाचा सरांचा इंग्रजी अनुवाद देखील सुरू आहे.
सरांच्या छंदांमध्ये कविता लेखन, अनुवाद, ब्लॉग लेखन, नाट्य, दिग्दर्शन आणि संहिता लेखन असे विविधांगी सरांचे छंद आहेत. अशा कर्तृत्ववान व्यक्तीचं आपण आज व्याख्यान ऐकणार आहोत. तर मी कार्यक्रमाची पुढील सूत्रे प्राध्यापक विकास भानसर यांच्याकडे सोपविते. धन्यवाद. धन्यवाद मॅम. मी तक्ते सरांना विनंती करतो की आपण व्याख्यानाला सुरुवात करावी. अनम्यूट करा सर. Yes. Thank you very much, ma'am. Thank you very much, sir, for giving me this opportunity to have a dialogue with our students on competitive examinations. And there we can find the role of English as a language, as a medium, while considering the role of and the scope of this subject in competitive examination, and do we really find our way and get huge success through the process or not? Will it be a good choice? So we'll see these things and we'll discuss on the things. So I would like to mention here today's chairperson, Professor Vikas Shubide sir, principal of our college. Then the student development officer, Professor Shivajirao Dokle sir, coordinator for this program, and the anchor for the program, Professor Vikas Bhansar, Professor Sonali Hardas ma'am, and my dear all students, and the technical hand Mubin Sheikh sir. Okay, I welcome you all for this lecture, and it gives me immense pleasure to have a interaction with you on the topic. So if we consider just one examination, MPSC examination, and the pre-papers and the mains papers and the interview, so you will definitely find the scope for English subject as a language, as a medium, and as a medium of expression over there. So here in paper number 1, paper number 2, the pre-examinations, you will find that the medium of answer is in your regional language as well as English language. So if you consider that you are able to read it properly, if you consider that you can do it very well, then you can go for English medium to give the exam, to write the answers, or to note the options in English. In the case of paper 2, CSAT, means Civil Services Aptitude Test, what you can do there? And what is the use of English over there? There are several chapters, logical reasonings, then your intelligence, then the other things are also there. But there is one chapter that is for comprehension, understanding skill. So by comprehending a paragraph or two, you can write the answers, you can give answers to the questions. So there is what in the pre-exam, you can go for the paragraphs, how to understand them, how to read them, and by getting its reading, how to understand them. So it needs to bring a critical thinking process, how we can get through the situation, how to tackle the things, and how to improve your language skills for the same. And while we are considering the mains part, so there two separate papers are dedicated to language skills, to check, to analyze your language skills. So the first paper is a descriptive one,
and in the paper. म्हणजे अधूनमधून मी मराठीत पण बोलणार आहे, but it is just a flow to have an interact with you on the topic, on the subject. Okay, I will adhere to the subject to the very essence of it. So in the mains, the first paper is descriptive one, and it is divided into two. First part is for 50 marks, and it is for Marathi language. And the second part is for English. And in English, you can find there are topics such as the essay writing, and an essay of in about 400 words you need to write. And two topics are given there. You'll have to write an essay on the given topic, one essay, then you'll have to translate from Marathi into English. Okay, and then you'll have to do the precise writing. Okay, so this is what, yes, I'm going to share the screen with you. Just wait for a minute or two, and then you will be able to see my screen. Okay, and then the things in paper number 2 of the mains examination, you will find there are topics such as grammar, idioms, phrases, synonyms, antonyms, the vocabulary parts, and correct formation of words, sentences, punctuations, and the overall comprehension of the subject and of the language. So here I'm going to share the screen with you, and with this I'm going to give you a presentation. Please let me know if the screen is visible or not. Yes, it's visible, sir. Thank you very much. I'm just going to just a minute. Just have to make 1 or 2 minutes so that I can show you the screen. Okay. Actually, I was unable to make the screening of the presentation, but I'm trying to make it possible right now. And with this, you will get the presentation ready. Or else you may share your PPT to me on WhatsApp. I will share from my side. It is not that much possible because the slide has the multimedia things. That's why it is not that much easy to send, because it's the capacity is very high. Okay, so here are you able to see the screen right now? And what do you see on the screen? Hello? Is the screen visible or not? Not yet, sir. Your screen is not visible. Okay. I really beg your pardon for the inconvenience that has incurred. So here we can begin with the things. Okay. So here the point is that English is so important. Is it so? Oh, really? Do you think that English is that much important? So here we can have, you can simply see, you can simply look at this slide that 80% of the
material, the electronically based material is in English that you are going to read for the paper number 1 and the paper number 2, or the general subjects you can read from English. 3/4 of the world's mail is written in English. Okay, the interaction. And also 80% of internet users communicate in English. Books, newspapers, other material, and all the technology-based sport, international things, competitions, music, advertising, you will find the material in most of all in English language. And in India also you can find that the language of administration, especially language of governance, the proceedings, legislative and correspondence is in English language in India. So here, what is the role of English in India, among the states and abroad? So it will work, it works as a link language. तर ते एक जोडणी, एक प्रकारचं कनेक्शन, एक प्रकारची बांधणी, आपल्यातलं एक सेतू, पूल अशा अर्थानं त्याचा आपल्याला एक उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. आणि म्हणून आपल्याला पुढे जाताना या सगळ्याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि का इंग्रजी शिकायची? वाय डू यू नीड टू लर्न इंग्लिश? का त्याची गरज आहे? सो टू गेट अ बेटर जॉब और प्रमोशन, to study in an English-speaking country, to present a research paper in an international conference, to help your friends, co-workers, and students learn English well, to get through means to qualify a desired examination, to express yourself effectively to the outer world. So that is what purpose you need to learn English. I'd like to share one thing that our your principal sir, his son used to get his education in the US, and now he has settled in his job in the US. So with the help of English language, you can establish yourself as a candidate, as a programmer, or as an employee. You can set yourself, you can set your goal that much, or as if you can rule over the world. And it is possible. So what is possible and how you are going to make it possible, it makes a vast difference. We'll lead to the next slide, and with the slide you will see that competitive examinations, and especially what type of examinations you can apply for. So there are certain examinations at school level, and the entrance examinations for various vocational courses. Then varied institutes and universities, they offer courses for the doctoral programs, for postdoctoral programs, for the various in order to earn some credit course, you'll have to apply for the courses. Then for UGC examinations, in the defense field, you can go with your good competence over English language. And why only in English? As you can consider English as a medium, as a view, and as a window onto world, you can see several opportunities, several topics, several subjects to study and to explore. Okay, yeah, you can also go for the banking sectors, that is from IBPS, then railway services, research. You have the potential area of research, and with your basic language skills and the soft skills also, you can secure a place, a post in ISRO, NASA, Bhabha Atomic, and these several other institutes. You can also go for civil examinations, civil services through MPSC and EUPSCs, and other state governments, public service
commission examinations, and it is also well to go for staff selection commissions. So you need to set your target first, that for what exam you are going to give for, or you are going to look. Okay, so here we can see a slide that is well explanative of UPSC. What is the scope there and what is the structure of UPSC examination from the prelim or the preliminary examination to the interview or personality tests. So if you have good language skills, you can do a vast difference. You can get the things ready, you can do the things very well. Okay, what I'm here to tell you, that just look at the various opportunities in front of you, or how to grab the opportunities and how to make you ready for the opportunities. Okay, so it is a thing that we need to work on. Then it comes with MPSC. So the structure of MPSC, the preliminary examination, 2 papers, and for the structure, maybe now it is with some updates. You can find some updates, and with the CSAT paper, then main examination, mains, and the interview. So interview is totally based on your language skills. How do you present yourself? So the knowledge part is one thing, but it's your presentation of your knowledge, your skills, and how you handle the situation effectively. That is here. You can improve the things, as these are the skills, and these skills can be acquired at any stage. Okay. The same is with SSC examination pattern. These are the patterns, but here we are going further with IELTS. Why can't you think of IELTS as an opportunity for the students, those who want to study abroad in the countries where English is generally spoken and it is used in the governance and in education? So international English language testing system. It can also be help to groom yourself while polishing your study to get a higher degree and to apply for a job, with a ransom salary. You can do it. Okay, so here I'm going to move a little further, and here you can find, and it is up to you that how is your English. तुमचं इंग्रजी नेमकं कसं आहे आणि काय कोणत्या लेवलचं आहे, कसं कोणत्या पातळीचं आहे, हे आपल्याला त्याचं अंडरस्टँडिंग होण्याची गरज आहे की नाही. बघा, तर या 2 स्लाइड मध्ये तुम्ही आपल्याला आपलं अंडरस्टँडिंग कसं आहे, काय आहे, आपलं इंग्रजी कसं आहे, हे कशावरून डिसाइड होणार आहे. डू यू स्पेंड इनफ टाइम ऑन लर्निंग इंग्लिश? इंग्रजी शिकण्यासाठी तुम्ही तेवढा जो पर्याप्त वेळ आहे त्याला देताय का? बघा, खूप काही करण्यासारखं आहे आणि आपल्याला येत नाही म्हणजे बॅड वर्कमन कॉरल्स विथ द टूल्स, नाचता येईना अंगण वाकडं असं म्हणायचं नाही. जे उपलब्ध आहे त्या सर्व साधनांचा आपण उपयोग करायचा आहे चांगल्या प्रकारे, चांगल्या म्हणजे खुबीने त्याचा वापर करता येणं. आणि पॅसिव्ह अबाउट लर्निंग इंग्लिश काय? अरे काय, आपण आतापर्यंत जर शिक्षण सगळं जर आपण एका वहीवर करत असू, ती कुठेतरी लपून ठेवायची किंवा खिडकीतून बाहेर फेकायची, बाहेर उड्या मारून पळून जायचं, मध्येच बोंबट्या मारत इकडे तिकडे हिंडायचं, लेक्चर करायचे नाही, काही नाही, ऑनलाईन तीच बोंब, ऑफलाईन तीच बोंब, असं नाही चालत. त्याचा ध्यास लागतो, त्याचं आपल्याला गांभीर्य लागतं. इफ यू आर नॉट serious about your studies, about learning, then it is highly impossible. Do you review and revise what we have learned? जे आपण शिकलोय आपण त्याची रिव्हिजन घेतोय का, त्याचं आपण आकलन करतोय का, त्याचं एकदा 2 पावलं पाठीमागे जाऊन बघतोय का, जर कुठे चुकत असेल तर ते सुधारण्याचा प्रयत्न केलाय का,
व्याकरणामधील आपल्या होणाऱ्या चुका असतील, प्रोनाउन्सिएशन मध्ये होणाऱ्या चुका असतील, स्पेलिंग्स मध्ये होणाऱ्या चुका असतील, व्याकरणातील सेन्स सब्जेक्ट वर्ब ऍग्रीमेंट असेल, किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या असतात की त्या साध्या साध्या असतात, कॉमन एरर्स असतात, कॉमन मिस्टेक्स असतात. तर ह्या आपण कधी सुधारण्याचा प्रयत्न केलाय का? करतो का आपण? जर DEPOT असा जर शब्द असेल, त्याचा उच्चार करताना आपण जर डेपोट असा उच्चार करत असू, तर आपण विचार करण्याची गरज आहे की इट इज नॉट डेपोट, इट इज डेपो. च इज सायलेंट इन दॅट प्रोनाउन्सिएशन. काय तर आपल्याला हे कळलं पाहिजे. किंवा वेन यू आर युझिंग vocabulary part or as a faucet, so you must know that faucet is used in American English for the British word tap. नळासाठी जे काही दोन शब्द आहे, नळ, नळाचा जो कॉक किंवा तुटेबंद्याला म्हणतो, तर त्याच्यासाठी अमेरिकन इंग्लिश मध्ये फॉसेट हा शब्द आहे आणि ब्रिटिश इंग्लिश मध्ये त्यासाठी टॅप हा शब्द आहे. आपल्याला म्हणजे व्होकॅब्युलरी सुद्धा इम्प्रूव्ह करण्याची गरज का आणि कशासाठी आहे हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आय डोंट थिंक दॅट आय मे कव्हर ऑल द स्लाइड्स इन दिस presentation in today's lecture, but I will try my best to give you all the things one by one. So do you think in English? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आपल्याला इंग्रजीमध्ये विचार करता येतो का? बघा, if you are ready to think in English, then it is highly possible, then it becomes natural to express yourself, to present yourself orally and in written format. तुम्हाला ती वाक्यरचना करण्यासाठी मनामध्ये घोळवायची गरज पडत नाही, किंवा ते करण्यासाठी आपल्याला आधी मराठीत विचार करायचा, मग त्याच्यासाठी इंग्लिशमध्ये काय शब्द आहेत आणि मग त्यासाठी कशी वाक्यरचना आहे, अशा प्रकारचं फार फिरून फिरून करण्याची गरज नाही. यू नीड टू थिंक इन इंग्लिश. ओके. आणि हे जर आपल्याला जमत नसेल तर आपलं इंग्लिश कसं आहे बघा, आणि जर जमत असेल तर आपलं इंग्लिश कसं असेल हे बघा, कसं होईल हा विचार करा, जरासं फ्युचरिस्टिक बना. Okay, so do you apply new words in interaction, new vocabulary? There are two types of vocabulary, your passive vocabulary and your active vocabulary. The active vocabulary is the part that the words you use in interactions, in day-to-day or in daily communication, the words you use, that becomes your active vocabulary. And you know the words, you know their meanings, but you do not use them in day-to-day interaction or in certain interactive activities. That is your passive vocabulary. So you try to make your passive vocabulary as your active vocabulary. Okay, we'll move to the next slide, and on this you will see the points that are continued from the previous slide. Do you rely heavily upon your regional languages? आपण बऱ्याच वेळेस जर समजा इंग्रजी व्यतिरिक्त ज्या इतर आपल्या रिजनल लँग्वेजेस आहेत, मातृभाषा असतील किंवा प्रादेशिक भाषा असतील, त्यांचा जर आपण जास्त फायदा किंवा त्यांचा जर आधार घेत असू, तर त्या ज्या काही आधाराच्या काही कुबड्या आहेत तर त्या आपल्याला योग्य प्रकारचा सीज देऊ शकत नाही. प्रत्येक भाषेचा एक टोन, एक लहेजा, एक कल्चर वेगळा आहे, लक्षात घ्या. हिंदी भाषेचा टोन, हिंदी भाषेचा जो एक लहेजा आहे तो वेगळा आहे, मराठी भाषेचाही वेगळा आहे आणि इंग्रजीचाही वेगळा आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्याची एक जी रिदमिक जी काही पॅटर्न आहे तो वेगळा आहे ऍज कम्पेअर्ड टू द इंडियन लँग्वेजेस. जर मराठी आपल्या ज्या काही भारतीय भाषा आहेत त्याचा जर विचार केला, मराठी, हिंदी हे जे काही देवनागरी स्क्रिप्ट असलेल्या ज्या काही आपलं इंडो आर्यन ज्या लँग्वेजेस आहेत याचा जर आपण विचार केला तर आपलं हे लक्षात येईल की ह्या भाषा ज्या आहेत तर त्या सिलेबल टाइम्ड आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये अवयव जो आपण ज्याला म्हणतो ना की ह्रस्व दीर्घ या प्रकारे ते चालत असतं. एक प्रकारचा कॉन्ट्रास्ट किंवा अपोजिट थिंग्स, ह्रस्व आणि दीर्घ, म्हणजे आपण ज्याला म्हणतो की शॉर्ट आणि लॉंग अशा स्वरूपाचे सिलेबल्स यावर चालते. अँड whereas in English is a stressed time language. त्याच्यामध्ये स्ट्रेस्ड अनस्ट्रेस्ड अशा स्वरूपाचे त्याच्यामध्ये असतं, जे टायगर बर्निंग ब्राईट इन द फॉरेस्ट ऑफ द नाईट.
तर त्यातले सगळेच जे अवयव असतात किंवा जे सगळेच असे सिलेबल असतात ही एकसारखे उच्चार होत नाही. काहींचा उच्चार होतो तर काहींचा उच्चार हा त्याच्यावरती जोर किंवा स्ट्रेस दिला जात नाही. इंटोनेशन पॅटर्न इज डिफरंट. Okay, if I start speaking in English in Marathi tone like this, so how you will get this and that? So it will become very humorous, na? Yes or no? तर हे तुमचं अनइम्प्रेसिव्ह असं वाटेल जर तुम्ही असं बोलत असाल. सो यू नीड टू अक्वायर द टोन ऑफ दॅट लँग्वेज. पण हे सगळं करत असताना आपली ओरिजिनॅलिटी सुद्धा महत्वाची आहे. आपला स्वतःचा एक पर्सनल डायलेक्ट असतो, एक इडिओलेक्ट असतो आपला, तोही आपल्याला अक्वायर करता आला पाहिजे. सांगायला गेलं तर बऱ्याचशा गोष्टी याच्यामध्ये आहेत आणि ते सांगता सांगता पुढे आपलं सरकता येणं जरा मुश्किल होऊन जाईल. तर मला त्यामुळे जरा मोह आवडत नाही, पण तरीही तुम्हाला थोडे शेवटपर्यंत कसं घेऊन जाता येईल याचा मी प्रयत्न करेल. व्हॉट अँड हाऊ डू यू रीड इन इंग्लिश? आपण मध्ये वाचतो का? वाचतो तर कसं वाचतो, कुठून वाचतो आणि कोणत्या स्वरूपाचं आपलं वाचन आहे? डू यू फील कॉन्फिडंट युझिंग इंग्लिश? आपल्याला इंग्रजी वापरताना, बोलताना, लिहिताना तेवढं आपण कॉन्फिडंट असतो का? बघा. व्हॉट अँड हाऊ डू यू लिसन इन इंग्लिश? तुम्ही इंग्रजीमध्ये ऐकता का? बघा. आणि कशा प्रकारे ऐकतात, कोणत्या स्वरूपात तुम्ही ऐकतात, काय काय ऐकता तुम्ही? डू यू रेफर टू डिक्शनरीज, थिसॉरस अँड एन्सायक्लोपीडियाज? करता का? डिक्शनरी पाहिती का? बऱ्याच जणांना डिक्शनरी माहितच नाही. आपल्या विद्यार्थ्यांना डिक्शनरी कायला म्हणतात, कशाबरोबर खातात. आणि ही परिस्थिती सार्वत्रिक आहे. इट इज युनिव्हर्सल थिंग. सगळीकडे जा, कुठेही जा, पळसाला पानं तीनच आहेत. आणि घरोघरी जा, मातीच्या चुली बांधतात. आता मातीचं जाऊन त्या ठिकाणी लोखंडाच्या चुली आल्या असतील, गॅसेस आले असतील, बघा, म्हणजे गॅस सगळे आले असतील. पण परिस्थिती सार्वत्रिक आहे, सगळीकडे सारखंच आहे. आणि इतर ठिकाणी तेवढं त्याच्याबद्दलचं अलर्टनेस हे नाही, त्याच्याबद्दल तेवढं जाणीव, तेवढं अवेअरनेस नाही. बघा. तर यामुळे आपल्याला काय करण्याची गरज आहे? वी नीड टू इम्प्रूव्ह इंग्लिश. कशी इम्प्रूव्ह करणार तुम्ही? व्हॉट आर द वेज टू इम्प्रूव्ह इंग्लिश? सो हिअर यू कॅन सी काय करावं लागेल तुम्हाला. असं जो जोडधंदा म्हणा किंवा आपलं एक असं एक वेळ म्हणून, लेजर टाइम म्हणून करायची गोष्ट नाही. यू नीड टू मेक इट ए पार्ट ऑफ युअर लाईफ. तुम्हाला तुमच्या जीवनात एक त्याचा एक असा मोठा पार्ट घ्यावा लागेल. तेव्हा कुठे ते करता येणार आहे, तेव्हा कुठे ते जमणार आहे. आणि जर ते जमू शकतं तर कुणालाही जमू शकतं. अगदी काठावर पास असलेला 35 मार्क असलेला इंग्रजीमधील तो सुद्धा खूप चांगल्या प्रकारे इंग्रजी बोलू आणि लिहू शकतो आणि त्या इंटरनॅशनल लेवल पर्यंत जाऊन आपली एक ओळख निर्माण करू शकतो. हे करता येणं शक्य असतं. यू नीड टू मेक इट ए पार्ट ऑफ युअर लाईफ. म्हणजे कुमार सानू यांच्या आवाजात जे गाणं आहे, तू मेरी जिंदगी है, तू ही प्यार, तू ही चाहत, तू ही आशिकी आहे. तर एक जीवनाचा ध्यास ज्यावेळेस तुम्ही बनवाल एखादी गोष्ट, तेव्हा ती तुमच्या बरोबर कायमस्वरूपी असेल. आणि एक साया, एका सावलीसारखं आपल्या बरोबर पाहिजे. आपण त्यांनी आपली सावलीसारखी साथ केली पाहिजे. त्याची साथ कधी सोडली नाही पाहिजे. एवढा ध्यास आपला एखाद्या गोष्टीचा घेतला तर त्यामध्ये यशस्वी होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. नो शॉर्टकट्स, नो फॉर्म्युली, नो ट्रिक. यात कोणते काही जादू मंत्र किंवा दोरेगंडे वगैरे असं काही नाही. यात काही छोटफोट कार्यक्रम नाही काही. असं 1-2 मंत्र मारले, खूप मारले आणि लगेच तुम्हाला इंग्रजी बोलता आलं, इंग्रजी लिहिता आलं किंवा तेवढं अस्खलितपणे तुम्ही इंग्रजी बोलू आणि लिहू शकाल. इट इज नॉट पॉसिबल एट ऑल. त्याला काय असं काही सूत्र किंवा असं काही नाही त्या ठिकाणी, किंवा काही शॉर्टकट्स पण नाही आहेत. ते सरळ सरळ कट आहेत आणि त्याला तुम्हाला सामोरं जावं लागेल. फेस इट, नेव्हर लेट डाऊन. बऱ्याच वेळेस आपण पाठीमागे येण्याची, जाऊ दे नको आपलं जमत नाही, ज्या सोडून मरू द्या, असं आपण करतो. पण आपण जे प्रयत्न जिथे सोडून देतो, यश त्याच्यापेक्षा पुढे फक्त 2 पावलावरती असतं. फक्त आपण तिथपर्यंत पोहोचत नसतो. आपल्याला वाटतं की नाही आता आपल्याला शक्य नाही, आपण डिसअपॉइंट होतो. यू नीड नॉट टू डिसअपॉइंट. आणि आपल्याकडे एक चांगला ऍटिट्यूड असला पाहिजे की आता जे पुष्पा ही जी काही फिल्म आहे, त्या फिल्मच्या माध्यमातून एक ती जे काही कॅरेक्टर आहे पुष्पराजचं, त्याच्यामध्ये असलेला जो एक काय म्हणतो आपण त्याला, त्याच्याकडे असलेला जो एक ऍटिट्यूड आहे, तो काही अंशी म्हणजे जो एक पॉझिटिव्ह ऍटिट्यूड आहे तो असणं गरज आहे. मग आपण हार मानायची नाही, झुकूंगा नाही, हे त्याच्यामध्ये आलं पाहिजे. ह्या लेवलने आपल्याला पुढे जाता येणं शक्य आहे. एन्जॉय द लर्निंग एक्सपिरियन्स. आणि शिकणं
हा एक खूप महत्वाचा त्या ठिकाणी जो आहे तो एक एक्सपिरियन्स आहे, एक अनुभव आहे. एखाद्या ठिकाणी पोहोचायचंय तर पोहोचल्याचा आनंद नसतो, तिथे जाण्यात जो आनंद आहे, द एक्सपिरियन्सिंग जर्नी, ती महत्वाची आहे. ती शिकण्याची सुद्धा एक प्रकारचा प्रवास, जर्नी हा सुखकर प्रवास होतो. अँड इट विल लीड टू युअर डिझायर डेस्टिनेशन. यू कॅन लर्न इंग्लिश फ्रॉम मूवीज अँड सॉंग्स. हे शक्य आहे, हे करू शकता तुम्ही. आणि काय बरेचसे स्ट्रक्चर्स तुम्हाला त्याच्यातून मिळू शकतात, रेडीमेड्स तुम्हाला मिळू शकतात. काही वेळेस ते जरा विनोदी असतात, काही वेळेस थोडंसं चुकीचं पण इंग्रजी त्याच्यामध्ये येतं, आणि काही वेळेस जे आहे ते फनी आपल्याला त्याच्यातून कळू शकतं की व्हॉट इज गुड अँड व्हॉट इज बॅड, व्हॉट इज करेक्ट अँड व्हॉट इज इनकरेक्ट. आपण त्या माध्यमातून पण शिकू शकतो. माय नेम इज अँथनी गोन्साल्विस, मैं दुनिया में अकेला हूं, किंवा आय एम अ डिस्को डान्सर. सो as far as the structure, the grammatical structure, these sentences are correct one. These are correct one. तर आपण असे काही करेक्ट सेंटेन्सेस शिकू शकतो. ऍडव्हर्टिजमेंट मध्ये सुद्धा बऱ्यापैकी चांगलं इंग्रजी वापरलं जातं आणि तेही आपल्याला शिकता येऊ शकतं चांगल्या प्रकारे. रिकग्नाइज अँड ऍक्सेप्ट युअर ड्रॉबॅक्स. तुमच्या काय जे काय मर्यादा आहेत ना, त्या ओळखा आणि त्या स्वीकारा. आपल्याकडे एवढं एकच ऑप्शन आहे की आपण आपल्या ज्या शॉर्ट कमिंग्स आहेत, आपल्या ज्या ड्रॉबॅक्स आहेत, यू नीड टू ऍक्सेप्ट दोज, अंडरस्टँड अँड ऍक्सेप्ट दोज. कल्टिवेट हॅबिट ऑफ रीडिंग. आपल्याला एक रीडिंगची हॅबिट जी आहे ती आपल्याला कल्टिवेट करण्याची गरज आहे, आणि आपण ह्या माध्यमातून ते आपल्याला करता येऊ शकेल. आपण ते करू शकतो. फोकस, ग्रामर, व्होकॅब्युलरी अँड कॉम्प्रिहेन्शन हे आपल्याला करता येणार आहे. आणि या दरम्यान तुम्हाला काही प्रॅक्टिसेस पण दिसतील ज्या इथे पुढे असणार आहेत. आपल्याला व्याकरणाचा भाग हा जास्त सूत्र आणि अशा याच्यामध्ये जास्त किचकट प्रकारच्या याच्यात न जाता आपल्याला इनडायरेक्टली काही गोष्टी शिकता यायला पाहिजे. दोनच तुम्हाला याच्यातले समजा जर असे शॉर्टकट्स म्हणता येणार नाही किंवा त्याला फॉर्म्युला म्हणता येत नाही, पण एक तुम्हाला ऍडवाइस म्हणून सांगतो, जे काही तुम्ही ऐकाल ते करेक्ट असलं पाहिजे आणि जे काय तुम्ही वाचाल ते करेक्ट असलं पाहिजे. जर तसा सराव केला का करेक्ट ऐका आणि करेक्ट वाचा, तर तुम्हाला करेक्टपणे बोलता येईल आणि तुम्हाला करेक्टपणे लिहिता येईल अचूकपणे. तर हे करण्यासाठी तेवढा सराव आपल्याला करणं आणि तेवढी ती ऍक्टिव्हिटी पॉझिटिव्हली घेणं गरजेचं आहे. बघा, तर हे आपल्याला करता येऊ शकेल, आपण ते करू शकतो. बघा, तर आयडेंटिफाय युअर शॉर्टकमिंग्स. काय आपल्या शॉर्टकमिंग्स आहेत हे आपण पाहिलं पाहिजे. एक तर आपण असं सांगतो की आपल्याला तेवढं एक्सपोजर मिळत नाही. काय एक्सपोजर मिळत नाही आपल्याला? कारण आपण मराठी मीडियम मधून शिकलेला असतो, रिजनल मीडियम मधून शिकलेला असतो, आणि तेवढं इंग्लिशला काही नसतं. 8वी पर्यंत, काहींना 9वी पर्यंत, म्हणजे आमच्या अगोदरचे काही बॅचेस ज्या शिकलेल्या आहेत काही लोक, 8वी पर्यंत त्यांना मराठी माध्यमातून इंग्रजी विषय नव्हता. आम्हाला 5वी पासून होता. आता ह्या पिढीला पहिलीपासनं, बालवाडीपासनं इंग्रजीचं एक्सपोजर देण्यात आलेलं आहे. सो डू यू थिंक इट इज गुड और बॅड? It is a good opportunity to have a new language to learn at the pre-stages. It is appreciating thing. बघा, हे घेता आलं पाहिजे तेवढं चांगलं. आणि काय होतं की काही संकल्पना ज्या आहेत त्या आपल्या मातृभाषेतून खूप चांगल्या प्रकारे होत असतात, पण त्याचं आपल्याला अभिव्यक्त होणं, त्याचं जे एक्सप्रेशन आहे ते आपल्याला इतर कोणत्याही लँग्वेजेसमध्ये मल्टीलिंग्वल अप्रोच जर आपला असेल तर we can, or a child can learn n number of languages at a time. एक 6-7 भाषा, एक 8 भाषा किंवा एक 10 भाषा एक छोटं मूल शिकू शकतं जर त्याला तशा प्रकारचं ऍटमॉस्फिअर मिळालं. पण जर तसं नसलं तर आपल्याला तेवढं एक्सपोजर नसतं. बोलायचं कुणाशी इंटरॅक्ट करायचं. वर्गात समजा जर 1च तास जर हिंदीचा होत असेल रोजचा, आणि त्याच्यातही जर समजा सर 20% समजा इंग्लिशमध्ये बोलत असतील, तर त्याच्यातून काय घेणार तुम्ही? डोंबलं, बरोबर? कारण आणि हे इंग्रजी सारखा विषय हा मराठीतून शिकावं लागणं याच्यापेक्षा मोठी नामुष्की नाही खरं सांगायचं म्हणजे. हे जे आता इंग्लिश मध्ये शिकवायचं ते मराठीतून शिकवायचंय म्हणजे बघा काय तुमच्यापर्यंत कसं पोहोचणार आहे. सो द प्रेझेंटेशन, द डिलिव्हरन्स ऑफ द लेक्चर इट शुड बी इन इंग्लिश, so that you will have more practice, ample practice of English, listening practices and the other several other practices. Limited learning.
काय आपल्यालाच आपण फक्त त्यासाठी संकुचित करून राहिलेलो आहे. काही रात्रीचा अभ्यास फक्त म्हणजे आदल्या दिवशी फक्त अभ्यास करून येणार, काही तो पण करणार नाही. आणि बऱ्याच जणांचं आता काय असतं की आता ऑनलाईन आहे सर, आता काय अभ्यास करायची गरज नाही, आता लेक्चर करायची गरज नाही. तर हा एक प्रकारचा त्यांचा अतिरेकी स्वरूपाचा एक कॉन्फिडन्स आलेला असतो त्यांना, ते फार चुकीचं आहे. ऑनलाईन माध्यमातून जिथं ऐकणारे जे विद्यार्थी आहेत यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की जरा पाय जमिनीवर असू द्या आणि आपल्याला कशासाठी शिकायचंय. आर यू जस्ट स्टडिंग फॉर द प्रिपरेशन ऑफ एक्झामिनेशन, फक्त परीक्षार्थी बनायचंय का, परीक्षेपुरतच आपल्याला जमवायचंय का, की याच्यातून काही तुम्हाला एम्प्लॉयबिलिटी मिळाली पाहिजे, काहीतरी रोजगाराच्या धर्ती बसले काहीतरी मिळायला पाहिजे. झोपेतून उठायचं आणि पेपरला जाऊन बसायचं, अशी आत्ताची जी काही पिढीचा काहीतरी जो अप्रोच आहे तो काही फार बरोबर नाही, फार चांगला नाही. कारण रोजच्या रोज अभ्यास पाहिजे असो, त्याला रियाज लागतो, रोजच्या रोज करायची गोष्टी असतात, ह्या होत नसतात आणि म्हणून ते आपल्याला डिफिकल्ट वाटतं. रिडिंग स्पीड किती आहे आपलं बघू, आपलं रायटिंगचा स्पीड काय आहे, कसा आहे, आपला स्पीकिंगचा स्पीड कसा आहे, बोलण्याचा आपला जो काय एक लय कशी आपली बोलण्याची, चढउतार कशी आपले, त्याचा आपली गती, त्याचा वेग किती, काय आपल्याकडे फ्लुएन्सी आहे का. बघा, विचार चांगले जर लिहायला बसलं तर भरभर विचार सुचले पाहिजे, एक विचारांचा प्रवाह, एक फ्लो चांगल्या प्रकारचा आला पाहिजे. वाचताना सुद्धा आपल्याला ते समोरचं समजलं पाहिजे ना. आपल्याला जर ते प्रोनाउन्सिएशनच वाचता येत नसतील तर आपण काय स्पीडने वाचणारे विचार करा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकाशी कशा प्रकारे कनेक्टेड आहेत, जोडलेल्या आहेत, याचा एक विचार करा. बघा, रीडिंग, रायटिंग, स्पीकिंग अँड लिसनिंग ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. चांगलं जर दर्जेदार ऐकलं, समजून घेतलं तर तुम्हाला ते चांगल्या प्रकारे बोलता येणार आहे, तुमचा बोलण्याचा स्पीड त्या प्रकारचा असणार आहे, चांगला असणार आहे. रीडिंग जर चांगलं असलं तर तुम्हाला लिखाणाचा एक फ्लो चांगला येणार आहे, कारण ती एक जी आपण ज्याला म्हणतो की एक क्रिएटिव्ह थिंकिंगची जी स्टेज आहे ती त्या लेवलला तयार होत असते. बघा, तर म्हणून त्या गोष्टी महत्वाच्या. डू यू यूज स्टँडर्ड रेफरन्स मटेरियल. पुस्तकच वाचती नाही विद्यार्थी तेव्हा मग पुढचे स्टँडर्ड रेफरन्स मटेरियलचं काय घेऊन बसले असं होतं. आणि ह्या टीका कराव्या का लागतात, कारण जे अपयश आहे ते अपयशही आपलं असतं आणि यश पण आपलं असतं. चित बी मेरे और पट बी मेरी असं ज्यावेळेस आपण विचार करतो ना, एवढं म्हणजे तुम्हाला तेवढं क्रिटिकली स्वतःला घेता आलं पाहिजे तर तुम्ही तो मोठा टप्पा, तो पल्ला पार करू शकता. आर यू प्रिपेअरिंग जस्ट फॉर एक्झाम और फॉर लाईफ. काय आपलं ध्येय आहे हे आपण जर ठरवलं तर आपला खूप मोठा जो काही मोठा बदल स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्मेशन आपल्याला करता येणे शक्य आहे. बघा, आणि म्हणून स्वतःला एक ट्रेनिंग देण्याची गरज आहे. जी स्टेज जी आहे रिमेंबर पासून जी सुरू होती ती क्रिएट पर्यंत आहे. यू कॅन क्रिएट नॉलेज, आणि ज्ञानाची निर्मिती करण्यापर्यंत हा जो टप्पा आहे, ब्लूम्स टेक्नॉलॉजी जी काय ब्लूम्स टेक्झॉनॉमी जी मांडलेली आहे याच्यामध्ये तुम्हाला कळेल की आपण कोणकोणत्या टप्प्याद्वारे पुढे पुढे जात असतो आणि आपल्याला ते रिकॉलिंग करणं, काही गोष्टी आठवणं, बे बे दुने चार, ABCD वगैरे आई, हे आपल्याला सुरुवातीला आपण त्याची हे करतो, ड्रिलिंग करतो. देन वी स्टार्ट एक्सप्लेनिंग आयडियाज अँड कॉन्सेप्ट. एका 2-3 शब्दाच्या वाक्यामध्ये आपल्याला मांडायला सुरुवात करतो, काही आपलं ज्ञान ते वापरायला सुरुवात करतो. काल माझी 3 वर्षाची मुलगी मला काल म्हणत होती, तुम्ही खरोखरच अभ्यास करू राहिले का म्हणे. म्हणजे मी लॅपटॉपच्या समोर बसलो होतो आणि स्लाइड बनवत होतो, तर ती मला म्हणते की तुम्ही खरोखर अभ्यास करू राहिले का पप्पा म्हणे. म्हणजे बघा, तिच्या ज्ञानाचं तिने ऍप्लिकेशन कसं केलं, इंटेन्शनली, म्हणजे इतरांना अनुकरण करणं पण ती योग्य ठिकाणी वापरणं, एक ती क्रिएटिव्हिटी ती त्या लेवलपर्यंत पोहोचण्यासाठी त्या सगळ्या प्रकारची तुमची क्रिटिकल थिंकिंग कशा प्रकारे जाते पुढे हे महत्वाचं असतं. आणि कॉम्प्रिहेन्शन स्किल्स मध्ये या गोष्टी महत्वाच्या आहेत. तुम्हाला ते समोरचा जो पॅराग्राफ आहे तो वाचून त्याच्यावरच्या प्रश्नांची उत्तर सरळ सरळ तिथेच मिळत नसतात, त्याच्यात तुम्हाला अनालिसिस करावं लागतं, काही वेळेस सिंथेसिस करावं लागतं. या गोष्टी तिथे आपल्याला करता यायला पाहिजे. जोडणी करता येणं, तिचे विलगीकरण करता येणं, सेपरेशन करता येणं, हे करावं लागतं. बरोबर, म्हणजे आपलं अंशाकडून पूर्णाकडे किंवा पूर्णाकडून अंशाकडे यावं लागतं. अनालिसिस आणि कारण उदाहरणावरून नियमापर्यंत
आणि नियमावरून उदाहरणापर्यंत अशा ज्या व्याकरणाच्या पद्धती आहेत, फ्रॉम एक्झाम्पल टू रूल अँड फ्रॉम रूल टू एक्झाम्पल, म्हणजे ज्या इंडक्टिव्ह जी काही पद्धत आहे, त्यानंतर जी डिडक्टिव्ह पद्धत आहे, तर याही दोन्ही पद्धती ह्यामध्ये महत्वाच्या आहेत आणि याद्वारे आपल्याला काय करता येऊ शकेल, ह्या आपल्यामध्ये मध्ये सुधारणा करणं शक्य आहे. हे पण बघा, तुमच्या रिडिंगच्या स्पीड वरून सुद्धा तुमचं अंडरस्टँडिंग कसं असतं, त्या परीक्षेमध्ये वेळ किती असतो तुम्हाला बघा, काय कोणत्या गोष्टीसाठी वेळ आहे आपल्याला, तर आपल्याला काय साध्य करायचं त्यानुसार आपला वाचनाचा स्पीड असतो. सो इंटेन्सिव्ह रिडिंग, ज्यावेळेस आपण काही खूप असं केअरफुली एखादी गोष्ट वाचत असतो, आपल्याला त्याच्यातलं इन्स्ट्रक्शन लेवल अँड यू कॅन लर्न न्यू वर्ड्स अँड ग्रामर, नवीन शब्द आपल्याला शिकायचा असतो, नवीन पद्धतीमध्ये वापरायचं असतं, म्हणून ते जे रिडिंग असतं दॅट इज इंटेन्सिव्ह रिडिंग. एक्सटेन्सिव्ह रिडिंग फास्ट असतं, फार जास्त काय आपलं भरभर भरभर वाचून त्याचं फक्त स्किमिंग करायचंय, स्कॅनिंग वगैरे आपण जे करतो आणि त्यातला जो मुद्द्यापाशी जाऊन पोहोचायचंय तिथपर्यंत आपण जाऊन पोहोचत असतो. इट इज फास्ट, फ्लुएंट, ॲडिक्वेट, कॉम्प्रिहेन्शन अँड एन्जॉयबल. सो स्पीड रिडिंग प्रॅक्टिससाठी काय करायची गरज आहे, तर व्हेरी फास्ट, फ्लुएंट, हाय कॉम्प्रिहेन्शन, नॅचरल रिडिंग, एन्जॉयबल. तिथे तुमचं अंडरस्टँडिंग काय होतं, हाय अंडरस्टँडिंग. फ्रॉम लो अंडरस्टँडिंग टू हायर अंडरस्टँडिंग यू कॅन मूव्ह ऑन, यू कॅन मूव्ह फॉरवर्ड. आपण जरा थोडंसं फास्ट जातोय. लर्निंग पिरामिड, आपल्याकडे ज्या अध्यापन पद्धती असतात आणि ज्या माध्यमातून आपण शिकतो आणि जिथून शिकायला सुरुवात करतो, आपण जर विचार केला तर आपल्याला कुठून आणि कोणत्या लेवलला किती टक्के आपल्याला मिळत असतं, तर बघा ते बरंचसं लेक्चरिंग मध्ये पॅसिव्ह पद्धतीने चाललेलं असतं. कुणासाठी चाललेलं असतं, त्यांना त्याचं काहीच पडलेलं नसतं. खरं सांगायचं म्हणजे हे काही उदाहरणाच्या आधारे मी सांगतोय, हे मी जे काही सामान्यीकरण करतोय किंवा तुमच्यावर काही इम्पोज करतोय, लादतोय, ते का लादतोय, कारण काही अनुभवातून माणूस शिकून पुढे जातो, कळतं आपल्याला. कारण त्या लेक्चरिंग मधून तेवढं जर पॅसिव्ह लर्निंग येते, ठीक आहे, फार जास्त इफेक्टिव्ह असं म्हणता येणार नाही. आपण स्वतः स्वयं अध्ययन, सेल्फ लर्निंग, सेल्फ स्टडी ज्यावेळेस आपण करायला लागतो, रीडिंग 10% वर येतो आपण बघा. त्यानंतर आपण काही ऑडिओ व्हिज्युअल ऐकायला सुरुवात करतो, आपण काही मल्टीमीडियाच्या आधारे, मोबाईलच्या आधारे, टेप रेकॉर्डर असेल, रेडिओ असेल, व्हॉट इट मे बी, या माध्यमातून जर आपण काही शिकायला सुरुवात केली, टेलिव्हिजन असेल तर 20% आपण जाऊन पोहोचतो. काही डेमॉन्स्ट्रेशन, जर काही आपण ते ऑब्जेक्ट वगैरे पाहिलं, त्याचं प्रेझेंटेशन वगैरे पाहिलं, त्याचं कशा प्रकारे द मेकिंग अँड द ब्रेकिंग ऑफ रूल, तर आपला त्याच्यातून ते डेमॉन्स्ट्रेशनच्या माध्यमातून 30% करू शकतात. डिस्कशन, चर्चा करायची, एकमेकाशी त्याच्यावरती डिस्कशन करायचं, समजून घ्यायचं, याच्यातून 50% पर्यंत आपलं अंडरस्टँडिंग होऊ शकतं. प्रॅक्टिस डुईंग, जेव्हा आपण ते करायला सुरुवात करतो तेव्हा कुठे आपलं काय होतं, ते जे क्षेत्र आहे ते फार पुढे पुढे आपलं व्यापक होऊन जातो. आपल्या बुद्धीचा आवाका इतका मोठा आहे की आपण त्याचा जर वापर करायला सुरुवात केली, आणि जे शास्त्रज्ञ लोक आहेत ते ज्यावेळेस त्यांचा बुद्धीचा आवाका वापरतात, ते फक्त 1 ते 2% किंवा त्याच्याही पेक्षा कमी एवढा त्यांच्या बुद्धीचा त्यांचा वापर झालेला असतो. तर आपण किती आपल्या बुद्धीचा वापर, त्या मनाने आपल्या बुद्धीचा काही म्हणजे काहीच वापर नाही, काडी मात्र नाही. इंग्लिशमध्ये एक हॉलिवूडची मूवी, एक लुसी नावाची मूवी आहे, LUCY, तर याच्यामध्ये ते एक प्रकारचं हायपोथेटिकल अशा प्रकारचं एक दाखवलेलं आहे. त्याच्यात बऱ्याचशा म्हणजे क्रिएटिव्ह असतात. आमचे सोनवणे सर, विजय सोनवणे सर, ते बऱ्याच हॉलिवूड करत असतात. त्याच्यात मांडलेल्या ज्या काही संकल्पना असतील किंवा त्यात जे काही इमॅजिनेशन आहे, त्या इमॅजिनेशन साठी नक्कीच हॉलिवूडची फिल्म्स पाहाव्यात. तर त्या लुसीमध्ये सांगितलंय की तिच्या लाईफमध्ये तिचा जवळजवळ 90% 95% पर्यंत तिच्या मेंदूचा वापर करते. जर तेवढा वापर करता येणं शक्य असेल, जर केला तर माणूस कुठल्या कुठे जाऊ शकतो. तर त्याचे काही आपण ज्याला म्हणतो की ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस हे त्याच्यामध्ये दाखवले होते. पुढच्या व्यक्तीच्या मनात काय चाललंय हे तुम्हाला त्या लेवलला त्यावेळेस कळू शकतं. अशा स्वरूपाचं एक काल्पनिक त्याच्यामध्ये मांडलेलं आहे. ती इथे त्यातला आपण फक्त एक अप्रोच यामध्ये आपण बघू शकतो. दुसऱ्याला तुम्ही जे समजलंय ते सांगा, समजून सांगण्याचा प्रयत्न करा. टीच अदर्स बघा, तर त्यात तुम्हाला 90% पेक्षा जास्त त्याच्यातून परसेप्शन होत असतं. ठीक आहे. आता LSRW मधला जो सर्वात महत्वाचा पार्ट आहे L, आणि त्या L बद्दल आपल्याला ज्यावेळेस पाहायचं, इम्प्रूव्हिंग LSRW मधला जो लिसनिंग पार्ट आहे तो आपल्याला पाहायचा आहे. मला माहिती मी जरा थोडा जास्त वेळ घेतोय, पण मला तुम्ही सांगू शकता अजून किती वेळ आपण घेणं अपेक्षित आहे?
मी संयोजकांना विनंती करतो की अजून किती वेळ घेणं अपेक्षित आहे? तसे 4 वाजलेले आहेत सर, बट यू कॅन कन्क्लूड ॲज सून ॲज यू पॉसिबल. ठीक आहे, ओके. हा म्हणजे कारण मला तेवढं ते सगळं वाइंड अप करणं, कारण प्रत्येक मुद्द्यावर खूप काही सांगण्यासारखं बोलण्यासारखं आहे, नक्कीच आहे. पण तरीही एकदा मी थोडंसं उजरतो त्याबद्दल आणि थोडं एक दोन मला तुम्हाला ऑडिओ क्लिप्स पण त्याच्यामधून व्हिडिओज पण दाखवायचे आहेत, तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. इम्प्रूव्हिंग LSRW लिसनिंग, सर्वात महत्वाचं आणि अंतर्भूत जे कौशल्य आहे लिसनिंग. युअर स्टडी ऑफ लँग्वेज, युअर लर्निंग ऑफ लँग्वेज स्टार्ट्स विथ L, लिसनिंग. या म्हणजे त्या भाषेतील जे श्रवण कौशल्य, त्या श्रवण कौशल्यापासून तुमची सुरुवात होत. रिसेप्टिव्ह आणि प्रोडक्टिव्ह जे तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतं त्या माध्यमातून असलेलं जे काय भाग आहे तर ते लिसनिंग आणि रीडिंग हे रिसेप्टिव्ह आहेत. आणि दोन जे आहेत रायटिंग अँड स्पीकिंग हे जे आहे तर ते म्हणजे प्रोडक्टिव्ह आहे. त्याच्यातलं लिसनिंग आणि स्पीकिंग हे ओरल स्किल्स आहेत आणि रिटर्न स्किल्स रीडिंग अँड रायटिंग. याच्याही पलीकडे इनपुट स्किल्स आणि आउटपुट स्किल्स अशा आपण त्याची विभागणी करू शकतो. लिसनिंग आणि रीडिंग हे इनपुट स्किल्स आहेत बघा, आणि स्पीकिंग आणि रायटिंग हे आउटपुट स्किल्स आहेत. जर तुम्हाला आउटपुट चांगलं घ्यायचं असेल तर तुम्हाला इनपुट तेवढं चांगलं द्यावं लागेल, तरच ते होऊ शकेल. विल मूव्ह टू द नेक्स्ट स्लाइड अँड इट इज विथ लिसनिंग स्किल. ह्या लिसनिंग स्किल्स कशासाठी महत्वाच्या आहेत आणि हाऊ आपण त्या कशा प्रकारे मिळवू शकतो या स्वरूपाचे त्या गोष्टी आहेत. ऐका, फार ऐका, वेगवेगळ्या स्वरूपाचं ऐका हे त्यामध्ये सूचित केलेलं आहे. कशा माध्यमातून तुम्ही ऐकू शकतात? यू कॅन लिसन टू रेडिओ, यू कॅन लिसन टू सीडीज, ऑडिओ बुक्स, पॉडकास्ट, सॉंग्स, फिल्म्स, ऑडिओ बुक्स, खूप काही आहे. माझ्या कालच एक पाहण्यात आलं की गुगल पॉडकास्ट म्हणून एक खूप अप्रतिम सुंदर असा प्रोग्राम आहे आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये ज्यांच्याकडे गुगल आपण वापरतो त्याच्यामध्ये गुगल पॉडकास्ट तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला या गुगल पॉडकास्ट वरती ऐकण्यासाठी इतकं मटेरियल, इतकं व्हरायटी असलेलं मटेरियल त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्ही नक्कीच त्याचा वापर करू शकता. AIR ऑल इंडिया रेडिओचे ऍप हे तुम्हाला वापरता येऊ शकेल आणि त्यातून तुम्ही इंग्रजी कशी असते, कसं बोलायचं, त्यातून कसं अंडरस्टँडिंग करायचं हे तुम्ही ऐकून शिकू शकता. म्हणून या गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत. एक छोटासा इथे व्हिडिओ म्हणजे ऑडिओ मी प्ले करणार आहे की जो 6 तारखेला जो आपल्या याच्यावरती ऑल इंडिया आपलं आकाशवाणीवरती झालेलं जे काही आहे तर त्याचं मी तुम्हाला या ठिकाणी काय करणार आहे, प्ले करतोय. Good afternoon. This is All India Radio. I'm Saibaba and with me is Reshma Tiwari with the midday news. आवाज येतोय का सर? व्हिडिओचा आवाज येतोय का? हो येतोय सर, येतोय. काय प्रॉब्लेम? ओके. The headlines. The Nightingale of India, Lata Mangeshkar is no more. Dawn of Indian playback singing breathed her last this morning at Mumbai. Two-day national mourning announced in honor of the departed singer. President, Vice President and Prime Minister condole the demise of Lata Mangeshkar as the nation mourns the death of the all-time great artist. Last rite with full state honors to be performed this evening. Prime Minister Modi is visiting Mumbai to pay last respects to Lata Mangeshkar. BJP postpones the release of its election manifesto. Okay. And means you can simply with the headphones or with that much careful you can learn how to pronounce, how to learn the pronunciations. आपल्याला लिसनिंग मध्ये या बऱ्याचशा गोष्टी स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करता येऊ शकतात. सो यू कॅन लिसन टू द रेडिओ अँड विथ द हेल्प ऑफ द ॲप ऑन युअर अँड्रॉइड or your the other phones you can use it. The other things are also what types of listenings are there. आपल्याला फक्त जे ऐकणं माहिती असतं पण या ऐकण्याच्याही विविध पद्धती आहेत. इंटेन्सिव्ह लिसनिंग, रिस्पॉन्सिव्ह लिसनिंग, सेलेक्टिव्ह लिसनिंग, एक्सटेन्सिव्ह लिसनिंग.
ज्यावेळेस आपल्याला त्याच्यातले उच्चार, त्याच्यातला ध्वनी, शब्द, त्याचं जे काही आरोह अवरोह हे आपल्याला जाणायचं असतं, त्यावेळेस आपण इंटेन्सिव्हली ऐकत असतो. आता ही पुढची स्लाइड तुम्ही त्यासाठी ऐकू शकाल आणि यावरती तुम्हाला आणखी स्पष्टरित्या आवाज ऐकू येईल, जो मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेल्या अगोदरच होतं. अँड दिस इज फ्रॉम युट्यूब बरोबर केलेलं आहे. This is all into radio. The news read by Neeraj Gandhi. The Supreme Court today said that auctions are not the only permissible method for disposal of natural resources across sectors. It held the verdict was confined to allocation of spectrum and is not applicable to other resources. Giving its opinion on the presidential reference arising out of the 2G verdict, a 5-judge constitutional bench headed by Chief Justice. Okay. So these listening practices will definitely help you to lead how to speak effectively with the intonation patterns, with the correct pronunciations and other things. So there are plenty other things. There is a short video to learn intensive learning, that kind of intensive listening, how to know the sounds of English. आपल्याला हे करण्यासाठी एक छोटा व्हिडिओ या ठिकाणी मी प्ले करतोय आणि प्रत्येक Short vowel sound. Short vowel sound. It's pronounced and to make this sound, you just relax your mouth. You try. Listen and repeat. And again. In fact, this is a very common sound in English, and in many grammar words, it's the only vowel sound, such as the, of, that. Let's practice these. Listen and repeat. The, of, that. We can move to the next slide, and it is also based on the pronunciations, different vowels. आपल्याला फक्त इंग्लिश मध्ये AEIOU एवढेच फक्त 5 vowels माहिती, but these are just vowels, but vowel sounds in English are 20. इंग्रजीमध्ये 20 स्वर आहेत, लक्षात घ्या. त्याच्यातले 12 जे आहेत ते प्युअर आणि 8 जे आहेत ते डिप्थॉंग्स आहेत आणि त्यात 2 जे आहेत ते ट्रिप्थॉंग्स पण येतात, पण ते आपल्याकडे फारसे वापरले जात नाहीत. आणि 24 कॉन्सोनंट साऊंड्स आहेत. एकूण 44 साऊंड्स इंग्लिश मध्ये आहेत आणि आपल्याला फक्त 26 अल्फाबेट्स माहित असतात, पण तेवढं आपल्याला माहिती असणं पुरेसं नाही. This is a diphthong, a double vowel sound. The shape the mouth makes changes from the beginning of the sound to the end. It's pronounced ow. Now, did you notice the shape of my mouth? Ow. Now you try. Watch, listen, and repeat. Ow. Ow. Now here are some words that have the ow sound. Mouth. Now. Foul. Now you try. Listen and repeat. Mouth. So students, so it was in some highlights we have seen the listening skills. Here it comes with speaking skills. I know that we need to end the session very soon. We need to wind up, but I'm just giving you some insights how to improve your speaking skills. So these are the things: reading aloud, have small talks in public, then one-on-one conversations with friends, those who can speak English well, with IPA, that what the previous 2 videos you have seen, international phonetic alphabets. You must know, you need to learn those alphabets, those phonetical and phonemical transcriptions. The transcripting is also important here. And speak slowly, clearly, select words carefully, give yourself time to think. And these are some other tips. Listen, listen, and listen. That is the only thing you can do to improve your speaking skill. Here, one video I would like to play for you. And here
I think I may stop at this juncture to have a good impression. Otherwise, it will be somewhat troublesome for others to cope up with. So by the end of this video, we can have end of this today's session. Okay. Do you want to convince your audience? Well, then you'll have to be a confident speaker. Let me give you some tips and tricks on how to become a confident speaker. And there, some body parts can help you. First of all, there's your eyes. Try to make eye contact with your audience. If you're looking up or towards the wall, or even worse, down, people are going to get the impression that you're not really confident, that you're looking for your words. So dare to look at your audience. Secondly, there's your smile. Put on a friendly smile. I'm not talking about a toothpaste commercial like this, just a friendly face. People will have the impression that you're absolutely not nervous when you're smiling. You come across confident. Furthermore, research has shown that people who are friendly, their message will be believed easier and will be remembered longer. So eye contact and a smile. And then there's a third element, and that's your hands. Literally reach out to your audience to make the physical distance between yourself and the audience shorter. So don't put your hands behind your back or in your pockets. And you can't share anything with your hands behind your back. Now, if you use your hands, make sure that your movements are big enough, slow enough, and deliberate enough. So no flapping about. And then there's a fourth element, and that's your feet. Important one. Stability, physical stability, is the same thing as confidence. So plant your feet, your legs, as two trees. So students, hopefully I can say that you have learned a few things from this presentation. This is just a part, the first part of the presentation, because we have talked on just the receptive skills, the listening and the reading, or yes, one your listening skill and it is counterpart speaking skill. One is a receptive skill and another one is a proactive skill that is based on listening. Okay, so we have talked on this, you discussed, and two more skills are yet to focus on. So I think it is the high time to stop here, and we can later on begin with the remaining part. So I end of my presentation here, and I once again say thank you to the participants for listening actively, and to the organizers, to the anchor, to the coordinator of this program, madam who gave my introduction, and the technical hand, Mubin sir. So I thank you all for giving me this wonderful opportunity. Now it is over to you, sir. Thanks a lot, sir. Will you please stop your sharing? Yes, of course. धन्यवाद सर. विविध अशा चपखल उदाहरणांची आणि दाखल्यांची जोड देत अगदी मनोरंजनातून मतिरंजन आणि मतिरंजनातून मनोरंजन असं एकंदरीत एज्युटेनमेंटचा एक नवीन आपण म्हणूया तुम्ही एक पायंडा इथं मांडून दिलेला आहे आपल्या सादरीकरणातून, म्हणजेच एज्युकेशन प्लस एंटरटेनमेंट. एज्युटेनमेंट आम्हाला एकही क्षण असा कंटाळवाणा वाटला नाही. खूपच सुंदर असं सादरीकरण आपलं झालेलं आहे. आणि या इंग्रजी सारख्या किचकट वाटणाऱ्या विषयाला तुम्ही एवढं सुलभ आणि सोपं करून दिलं, त्यामुळं नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये इंग्रजी विषयाची आवड निर्माण होईल. स्पर्धा परीक्षामध्ये इंग्रजी विषयाचं भीती भय त्यांना राहणार नाही अशी आपण आशा करूया.
महत्वाचं मला जास्त काय आवडलं दॅट युअर यूज ऑफ व्हेरी इनोव्हेटिव्ह पीपीटी दॅट यू युज्ड and you embedded audio podcast and video clips. This is very innovative. As a proponent of PPT, I really appreciate this. And तुम्ही चारही स्किल जे सांगितले, लिसनिंग, स्पीकिंग, रायटिंग आणि रीडिंग, याबद्दल खूपच थोडक्यात परंतु पूर्ण मुद्दे कव्हर होतील अशा पद्धतीने तुम्ही अधोरेखित केलेले आहेत. सुंदर असं तुमचं ऐकल्यानंतर आणि विविध अशी उदाहरणं, तात्कालिक उदाहरणं, विद्यार्थ्यांना आवडीची उदाहरणं तुम्ही दिलेली, त्यामुळं नक्कीच या विषयाला आपण पूर्णपणे न्याय दिलेला आहात. तरी जे पहिल्यापासून शेवटपर्यंत आमचे सर्व विद्यार्थी इथं हजर आहेत, आमचे महाविद्यालयाचे प्राचार्य आवर्जून इथं उपस्थित आहेत, आणि आपलं एवढं सुंदर सादरीकरणासाठी मी आमच्या महाविद्यालयाच्या वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापिका कोपटे मॅडम, डॉक्टर योगिता कोपटे मॅडम यांना विनंती करतो की आपण आपला व्हिडिओ चालू करावा आणि आभार प्रदर्शन करावं. I am audible, sir. Yes, ma'am. Savitribai Phule Pune University Pune and Shri Saibaba Sansthan Trust Shirdi, Shri Saibaba College Shirdi and Competitive Exam Guidance Cell has organized a competitive exam guidance lecture series. And today we have a very special guest, Professor Shivnath Takte sir, Head of Department of English, Shri Saibaba College. I express gratitude towards the sir for giving such a wonderful and important guidance lecture for our students. Sir has given the lecture on the topic English for competitive exam. Sir has given a guidance on some important tips to improve the English and some listening skills and all the speaking skill. I am thankful and express gratitude towards the sir for giving such a wonderful session with the help of PPT and video. Thanks a lot, sir. Then again, I express gratitude towards the Honorable Principal, Professor Vikas Shivgaji sir, for continuous support and giving his valuable time towards this lecture series. Thanks a lot, sir. I am thankful to the coordinator of Competitive Exam Guidance Cell, Professor Shivaji Dhokne sir, and I am thankful to all the teaching and non-teaching staff of Sri Saibaba College for continuous support for the success of this lecture series. I express special thanks to Professor Hardas ma'am, Professor Bhand sir, and Professor Sheikh sir for the success of this guidance lecture series. Last but not the least, I am thankful to all our students for listening this session since the starting. I am thankful to all the members who have always support for all the activity of Sri Saibaba College. Thanks a lot. With permission of our principal, I declare that today's session is ended here. Thanks a lot. Thank you, ma'am. I am ending the meeting for one and all.